जाण भुकेल्याची भूक जाण हा लोभ सारा टाक रे कवडी मोल धन हे सारे कमविले तुला रे थंडीमध्ये कुडकुडणारी आई पाहिली तू थंडीमध्ये कुडकुडणारा बाप पाहिला तू झाकावया नाही गेला दूर राहिलास तू झाकावया नाही गेला दूर राहिलास तू मायेचा उभारा दे तू मायेचा उभारा दे तू लाज त्याची झाक रे कवडी मोल धन हे सारे गमविले तुला रे कवडी मोल धन हे सारे गमविले तुला खरे आज आहे उद्या नाही क्षणिक तुझी काया रे आज आहे उद्या नाही क्षणिक तुझी काया रे हरी नाम विना जाई जन्म सारा वाया रे हरी नाम विना जाई जन्म सारा वाया रे श्रीधरा परी भक्तीची श्रीधरा परी भक्तीची श्रीधरा श्रीधरा परी भक्तीची श्रीधरा परी भक्तीची गोडी जरा चाखरे कवडी मोल धने सारे गमविले तुला खरे हरी नाम जो जो विसरला आई बाप जो जो विसरला दया हस्ती लोक रे कवडी मोल धने सारे गमविले तुला खरे कवडी मोल धने सारे गमविले तुला या गीताचा एकच अर्थ आहे संत रोहिदास महाराजांना जर आपल्याला जाणायचं असेल आपण कोणालाच मानायचं नाही आपण जाणायचं तर ज्याप्रमाणे त्यांनी आपल्या आईवडिलांच्या सेवेला आपलं आयुष्य झुंजवलं त्याप्रमाणे आपण आपल्या विठ्ठल रुक्माईला ज्यांच्या घरी आहे बाप आणि आई ज्यांच्या घरी आहे बाप आणि आई तिथंच आहे खरी विठ्ठल रुक्माई त्यामुळे ज्या मुलांनी आपल्या आई वडिलांना दैवत मानून जर त्यांना सुखी ठेवलं तर त्याला उदंड आयुष्य आणि त्याच्या जीवनाचं सार्थक झालेलं आहे म्हणून ही रचना आहे की हरिनाम जो विसरला आणि आईबापाला जो विसरला त्यानं किती जरी लाख कमवले तरी ती कवडी मोल आहे. धन्यवाद माऊली. माणिक माऊलींच्या आग्रहाखातर मी या 2